थांब हे करते थांब पहिले. हा पूजा. हे बघ चिन्मय, एक तुला एक मला, एक तुला एक मला, समजला? तू आता तूच पाडलंस. माझं फ्लावरचं काढलेलं आहे कमळचं, ते आग लावले तिकडे ते असं फुटतं ते कॅन्डल. हॅपी बर्थडे टू यू. मला नको. घे. मला दे. घेतली सर. का पत्ता केक का मी पण तुझ्या हात घालतो. घे. कोणता शेप बापू तेच नाही करत. तर फूक. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. छोटासा हॅपी बर्थडे डिअर उन्वी. हॅपी बर्थडे टू. अरे बर्थडे कोणचा आहे? सिट सिट. चिन्मयला दे. आता बस. काय केक देते ना तुला. बस नाही ते बस. पप्पा तुला शूट करताय. व्हिडिओ घेतलाच नाही. हॅपी बर्थडे